पुढ़ भाई ना तू म स्वर्गीय शुभांगी शिंगणे माझ्या बहिणीला माझ्या बहिणीची हत्या करून तिला विहिरीमध्ये लोटून देण्यात आलेला आहे आणि तिचे सासरचे पती देर व ननंद यांनी तिची हत्या केलेली आहे आणि यासाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे। या प्रसंगी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून जे याला जबाबदार आहेत तिचे ननन देर व बाकीचे सगळे मंडळी हे सखोल चौकशी करून आरोपींना तात्काळ अटक करावे व माझ्या बहिणीला न्याय द्यावा यासाठी या निमित्ताने या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेले। कुठली घटना आणि कधीची घटना आहे? गारखेड येथील तालुका देवगराजा 3 तारखेची ही घटना आहे। हिला मारून विहिरीमध्ये टाकून देण्यात आलेला आहे, तिचा खून केलेला आहे। या खुनी लोकांना तात्काळ अटक करावी हीच आमची मागणी आहे। नमस्कार, माझं नाव स्नेहा जाधव, राहणार कोलवड। माझं एक निवेदन आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना माझे एक निवेदन आहे। माझी बहीण कुमार सौभाग्यवती शुभांगी शिंगणे अशी म्हणायची वेळ येत आहे माझ्यावर, स्वर्गवासी शुभांगी शिंगणे हिची दुर्दैवीपणे अशी हत्या करण्यात आलेली आहे। यामध्ये समाविष्ट असलेले तिचे पती तसेच तिचे सासरकडचे लोक, सासू सासरे, देर, ननद नंदई यांचा खूप मोठा त्यामध्ये हात असल्याची यामध्ये आहे। तसेच या प्रकरणामध्ये तिचा वारंवार छळ केला जात होता, तिला शिवीगाळ केल्या जात होती, तिला मारझोड केल्या जात होती, तिच्याकडनं सासरच्याकडनं पैसे आणण्यासाठी तिच्यावर बर्डन केले जात होते, तिला रोज कोणत्या ना कोणत्या कारणाने तिच्यावर दुर्दैवीपणे छळ केला जात होता। या सदर प्रकरणामध्ये अशा पापी लोकांनी तिला असा त्रास देऊन तिची दुर्दैवीपणे अशी हत्या केली आणि विहिरीमध्ये टाकून दिलं। 3 दिवसापासून सारखं विहिरीमध्ये असलेली माझी ताई, तिचा आत्मा काय म्हणत असेल ह्या तुम्ही आम्ही सांगू नाही शकत दादा। त्यामध्ये सदर प्रकरणामध्ये या सर्व प्रकरणामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच उपमुख्यमंत्री साहेब यांनी सखोल चौकशी करावी आणि आरोपींना कडक अशी शिक्षा व्हावी अशीच मी त्यांना विनंती करते। तुमचं नाव सांगा अगोदर। तुमचं नाव सांगा पहिले। माझं नाव डॉक्टर पूजा गणेश खेंडे, राहणार माहुरा। मी तिची बहीण आहे आणि तिच्या लग्नाला जवळपास 7 वर्ष झालेले आहेत। या 7 वर्षात तिचा बराच छळ झाला आणि शनिवारी सकाळी आम्हाला ही गोष्ट कळाली की तिला तिच्या नवऱ्याने फोन करून तिच्या सासऱ्यांना म्हणजे मुलीच्या वडिलाला असं कळवलं की तिला ती घरातून फरार झाली। मग त्यानंतर आम्ही त्या घटनेचा शोध घेण्यासाठी सगळेजण तिथं गेलो। याच्यामध्ये शिरपूरची मंडळी भरपूर होती। त्यानंतर तिचे सगळे नातेवाईक, आम्ही सगळेजण गारखेडमध्ये पोहोचलो। गारखेड हे तिचं गाव आहे। तिथे गेल्यानंतर 2 दिवसापर्यंत आम्ही तिचा शोध घेतला। या 2 दिवसांमध्ये गावातल्या मंडळींनीसुद्धा आम्हाला कुठलीच मदत केलेली नाही आहे आणि शोध घेतल्यानंतर 2 दिवसापर्यंत काहीच कळलं नाही। नंतर रविवारी सकाळी आम्हाला सोमवारी सकाळी आम्हाला फोन आला की 7 वाजता
की तिचं प्रेत हे गावाजवळच्या विहिरीमध्ये सापडलंय. तर ते त्यांना 12 रात्री कळलं होतं, रविवारच्या रात्री 12. मग त्यानंतर आम्ही सगळेजण तिथं पोहोचलो तर तिचं प्रेत हे अर्ध पाण्यामध्ये बुडलेलं होतं आणि बाकीचं तिचं शरीर हे जवळपास जळलेल्या अवस्थेत आहे असं आम्हाला दिसलं. मग नंतर सगळे पोलीस प्रोटेक्शनमध्ये सगळं घटना घडली, तिथे त्यांनी ते प्रेत विहिरीतून बाहेर काढलं. पण आम्हाला अशी शंका आहे की तिची जीभ बाहेर पडलेली होती आणि तिचं शरीरावर भरपूर मार लागलेला आणि त्याचे वन होते, तिला जाळलेलं आहे असं पण आम्हाला दिसलं. त्यानंतर तिला इथे आणलं गेलं बुलढाण्याला आणि मग नंतर बाकी प्रोसिजर पोलिसांनी केली. तर तिला तिची हत्या करून तिला मारलेलं आहे, म्हणजे तिला तिची हत्या केल्यानंतर तिला विहिरीत ढकलून दिलं असा आम्हाला संशय आहे. त्यामुळं आमचं असं निवेदन आहे की या गुन्हेगारांना हे सगळं तिच्या सासरच्यांनी केलेलं आहे, यामध्ये तिला 7 तिचा बराच छळ झालेला आहे, मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्याही तिचा भरपूर छळ करण्यात आलेला आहे. त्यामुळे आणि तिला वारंवार पैसे मागण्यासाठी, माहेरी तिच्या वडिलांना पैसे मागण्यासाठी तिलाच समोर करून तिचा बराच छळ करण्यात आला आहे. आर्थिकदृष्ट्या पण तिला बऱ्याच कारणांसाठी त्यांनी पैसे मागण्यासाठी बरंच तिला समोर करून तिच्याकडूनच सगळ्या गोष्टी करून घेण्यात आलेल्या आहे. आमचं असं म्हणणं आहे की तिच्या सासरच्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी या संदर्भात, की तिला तिचा जो छळ करण्यात आला आहे आणि तिला जे विहिरीत ढकलून मारण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून, तर या गोष्टीसाठी त्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी यासाठी आम्ही निवेदन करत आहोत. बोलो. राष्ट्रीय गणेश मंडल, मैं अध्यक्ष हूँ अमित घनश्याम फुलारे. और अपने यहाँ पे 2 से बाद में कोरोना के कारण गणपति नहीं था. अभी इस साल जो कोरोना का उत्सव होने के कारण गणपति का, तो जो रोड पे के रास्ते के गड्ढे है वो उनको बंद करना चाहिए ताकि उस पर मिर्नुक अच्छे से निकले और जो उत्साह है वो कम ना हो उसमें. और जो सड़क पे जो गड्ढे वगैरह है उसमें पानी नहीं रुके और उससे जो अपने उसमें डामरीकरण करना चाहिए, ना कि उसमें गिट्टी वगैरह डालना, ताकि वो अच्छी तरह से गणेश उत्सव हो सके उसमें.